राजकीय वर्तुळातली बातमी संजय राऊत यांच्या पत्राला सरनाईकांनी उत्तर दिले। राऊतांची चिंता ही रास्त आहे, चर्चा होऊ शकते असं सरनाईक म्हणालेत आणि टॅक्सीच्या माध्यमातून मराठी तरुणांना रोजगार मिळणार आहे असं प्रताप सरनाईक म्हणाले। राऊतांच्या पत्रातल्या राजकीय स्पीड वाढलेला दिसलाय अशी टीका प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या पत्रातून केली आहे। दरम्यान राऊतांनी सरनाईकांना पत्र लिहिल्यानंतर ही टीका केलेली होती। तुम्ही जर हजारो रिक्षा चालकांच्या पोटापाण्याच्या प्रश्नासंदर्भात गांभीर्याने घेणार नसाल, त्यांच्या शिष्टमंडळाला भेट देत नसाल, तुम्ही निर्दयी आणि क्रूर आहात मिस्टर प्रताप सरनाईक। तुमच्याकडे डेलिगेशन वेळ मागताय, तुम्ही करता काय? मग काम काय आहे तुम्हाला? एस टी तोट्यात आहे, तुमच्याकडे काम काय? मग जे नाके आहेत सगळे तिकडले कलेक्शन हे तुमचं काम आहे का?